Hello guys, welcome to new video. Review to the restoration of photo frame. So first we will clean it. This up. फ्रेम को क्लीन कर लिया आहे. तर ही आपली फोटो फ्रेम आहे. तिला मी क्लीन करून घेतलं आणि साईडला जी आपल्याला लाइटिंग लावायची ती पण मी सोल्डरिंग करून घेतली आहे. आता आपण इथं त्या लाइटिंगला स्टिक करू. तब हम इथं जे मी होल केलंय तिथं हा सॉकेट लावणार आहे. तुम्ही बघताय तर त्याला सोल्डरिंग. तर आता आपली शिवाजी महाराजच्या फोटो फ्रेमला लाइटिंग लावून तयार आहे. एक बार चालू करून दाखवतो. तुम्ही बघू शकता हाऊ ब्युटिफुल इट इज. आता आपण त्याला फ्रेम लावून दाखवू. फ्रेम लावले आता मी तुम्हाला लाइटिंग चालू करून दाखवतो. तुम्ही बघू शकता किती छान दिसतंय. मी एकदा रूमचा लाईट बंद करून दाखवतो. तुम्ही बघू शकता किती ऑसम दिसतंय. आता ही लाइटिंग लावलेली फ्रेम आहे. बिगर लाइटिंग लावलेली फ्रेम पण दाखवतो. तुम्ही बघू शकता लाइटिंग लावलेली फ्रेम आणि साधी फ्रेम आहे किती.